नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पियुष भोसले ग्राफिक्स. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला हे सांगू इच्छितो मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. माझं इंस्टाग्रामला नाव आहे पियुष भोसले. सर्च करून मला फॉलो करू शकता. तिथे मेसेज करून मला काही प्रश्न विचारू शकता. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिले ती एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आजचा व्हिडिओ खूपच कडक झालेला आहे. मित्रांनो, चला व्हिडिओचा डेमो एकदा बघून घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर व्हिडिओचा डेमो बघून. आपल्याला एकच कळतं, जे होईल ते होईल, पण स्वतः जीवावरच मोठं व्हायचं, ह्याच्या त्याच्या नाही. मला थोडी विश्रांती घेऊन द्या, लावतो बरोबर तुमचा कार्यक्रम. मित्रांनो, सगळ्यात पर्यंत तुमचा लाईट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. तुम्हाला लाईट मोशन ओपन केल्यानंतर ओपन झाल्यानंतर तिथं प्लसवर क्लिक करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिले तिथे प्लसवर क्लिक करून न्यू ऑलवर क्लिक करून तुम्हाला एक फोल्डर देईल, हे ॲड करून घ्यायचं आणि एक सॉन्ग पण देईल. म्हणतात ना नाद राजा किती वेळा हरला काय, शिवगौरीच्या म्हणतात ना नाद शिवगौरी म्हणतात ना नाद पुढं सगळं. आपल्याला एकच कळतं, सॉन्ग ॲड करून घ्यायचं. मी सॉन्ग ॲड केल्यानंतर ते तुम्हाला या फोल्डरमध्ये यायचं आहे. आणि आपल्याला एकच कळतं, हे PNG ॲड करून घ्यायचं आहे. असं आपल्याला एकच कळतं, जे डिलीट करून घेऊया. आधी बिट देऊया आपण. आपल्याला एकच कळतं, जे होईल ते होईल, पण स्वतः जीवावरच मोठं व्हायचं, ह्याच्या त्याच्या. तर लॅक मारतं हे. आपल्याला एकच कळतं, जे होईल ते होईल, पण स्वतः जीवावरच मोठं व्हायचं, ह्याच्या त्याच्या नाही. मला थोडी विश्रांती घेऊन द्या, तो बरोबर तुमचा कार्यक्रम. व्ह्यू ऑलवर क्लिक करून आता इथून चपट आहे. मी तर तुम्ही किती मोठं करू शकता. मी हे बघून मी मापात करून घेते आणि कट करून घेत आहे. फास्ट लावून घ्यायचे तुम्ही PNG. आपल्याला एकच कळतं, जे होईल ते होईल. मी PNG मोठी करून घ्यायचे आणि बरोबर इथे मापात मोठ टाकून कट करून घ्यायचे. जे होईल ते होईल, स्वतःच्या जीवावरच मोठं व्हायचं. आणि जीवावरच मोठं व्हायचं. ही PNG ॲड करून घ्यायची. असं की मापा तिथे सेट करून द्यायचं आहे मित्रांनो. आणि तर परत वॉलवर क्लिक करून फास्ट PNG ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि ते एक मला थोडी विश्रांती घेऊन द्या. PNG इथपर्यंत लावून घ्यायचे आणि तर जाऊन लावतो बरोबर तुमचा कार्यक्रम. अशा प्रकारे इथे बरोबर मापात सेट करून घ्यायची. वरती येऊन अशा प्रकारे सेट करूया. अशा प्रकारे सेट केल्यानंतर इथून तुम्हाला हा फोटो ॲड करायचा आहे मित्रांनो.
करून घ्यायचं आहे आणि इथं आल्यानंतर मी त्या फोल्डरमध्ये सेव्ह नाही केली, पण मी तुम्हाला लिंक भेटून जाईल डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही करू शकता. चला माझी फोल्डर दाखवून ते कसे असते दाखवूया एकदा, बघून घेऊया. हे ॲड करून घ्यायचं आहे बारीक. आणि काय राहिलंय का एकदा बघून घेऊया आपण. सध्या माझ्याकडून चुकून फोल्डरमध्ये नाही आली, पण तुमच्याकडे नक्की भेटून जाईल. लास्टपर्यंत पडत नाही. अशा प्रकारे इथे सेट करून द्यायचे. आणि मित्रांनो, इथे एक तुम्हाला शेक इफेक्ट इथे आल्यानंतर मी तुम्हाला एक शेक इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल, तिथून कॉपी करून ऑल इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आणि इथे तुमच्या न्यू प्रोजेक्टमध्ये जाऊन आणि ते पेस्ट करून द्यायचे. इथे सगळ्या पेंजिनला ते द्यायचे आहे, फक्त फोटोला जरा वेगळा इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो. आणि त्याची वैयक्तिक पेन जी आहे ना, त्याला पण हाच इफेक्ट द्यायचा आहे. फक्त त्या फोटोची पेन जीला आहे का वेगळा इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो. हा इफेक्ट इथून कॉपी करून घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण येत असेल तुमच्या याला लाईट मोशनला मित्रांनो, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लाईट मोशन ओपन करून डाउनलोड करून घ्या. अशा प्रकारे व्हिडिओ तयार झालेला आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओत.